नमस्कार, मी सचिन शिंदे. महाराष्ट्र लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बघता बघता 2021 हे वर्ष देखील सरलं. हे वर्ष मावळ तालुक्यातील नागरिकांसाठी कसं होतं? या वर्षामध्ये मावळ तालुक्यातील राजकीय नेत्यांनी, राजकीय पक्षांनी मावळसाठी काय दिलं? या वर्षामध्ये मावळ तालुक्याने काय गमावलं? या वर्षामध्ये मावळ तालुक्यामध्ये नेमकी कोणती भरीव कामं झाली? या सगळ्या विषयावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत मावळ तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार. आपण या सगळ्या ज्येष्ठ पत्रकारांना विचारणार आहोत मावळ तालुक्यामध्ये नेमकं ह्या वर्षात काय घडलं, आगामी वर्षामध्ये मावळ तालुक्यातील राजकीय नेत्यांकडून त्यांना काय अपेक्षित आहे. चला तर मग थेट चर्चा करूया मावळ तालुक्यातील विविध भागातून आलेल्या ज्येष्ठ पत्रकारांची. सर, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र लाईव्हमध्ये. काय सांगसाल मावळ तालुक्यासाठी हे वर्ष राजकीय दृष्ट्या असेल किंवा इतर कार्यामध्ये कसं होतं? गेल्या 2 वर्षात राजकीय दृष्टीचा जर विचार केला आपण तर 25 वर्षानंतर या 2 वर्षात राष्ट्रवादी पक्षाला सुभेचे दिवस आले. ते केवळ आमदार सुनील शेळके आमदार राष्ट्रवादी झाल्यामुळं राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यापासून त्यांना चांगले दिवस आले. तसं जर पाहिलं तर गेल्या 25 वर्षात राष्ट्रवादी पक्षाला पदाधिकारी म्हणा, कार्यकर्त्यांना बसायला सुद्धा जागा नव्हती मावळात. ती केवळ आणि केवळ सुनील शेळके यांच्या रूपाने मावळ तालुक्यात आमदार झाल्यामुळं राष्ट्रवादीला चांगले दिवस आले. त्या 2 वर्षानंतर भाजप पक्षाला थोडक्यात गळतीच लागली म्हणायला काय हरकत नाही तालुक्यामध्ये. पण आमदारकीची इलेक्शन भाजप हारल्यानंतरही त्या पदाधिकाऱ्यांचे म्हणा, त्यांच्या ज्येष्ठ नेत्यांचे अजूनही डोळे उघडले नाहीत. आता आपण उदाहरण घेतलं तर ग्रामपंचायतच्या इलेक्शन झाल्या, त्यात पण बऱ्याच ठिकाणी हार झाली. पीडीसी बँकेत आपला माऊली दाभाडे बिनविरोध होऊ नये म्हणून त्यांनी हायकोर्टात अर्ज दाखल केले. त्यातले 3 अर्ज बाद झाले, एक अर्ज राहिला. ही निवडणूक चुरशीची होणार अशी चर्चा तालुक्यात असताना भाजपच्या पदाधिकाऱ्यांना थांग पत्ता न लागताच त्या उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज माघार घेतला आणि माऊली दाभाडे शेवट पुन्हा बिनविरोध झाली. गेल्या 25 निवडणुकीत गुरु शिष्य म्हणून एक तालुक्यात त्यांची जोडी ओळखली जायची, माऊली दाभाडे आणि बाळासाहेब नेवाळे. गेल्या निवडणुकीत 25 माऊली दाभाडे यांना राष्ट्रवादीने पीडीसी बँकेची उमेदवारी दिली होती. बाळासाहेब नेवाळे अपक्ष उभे राहिले. बरोबर, चेल्याविरुद्ध गुरु अशी ती रंगदार लढत झाली. 1 मतांनी बाळासाहेब नेवाळे हे विजयी झाले. त्या 5 वर्षापासून माऊली दाभाडे यांनी चंग बांधला की आपण कुठल्याही परिस्थितीत पुढची इलेक्शन जिंकायची. आणि त्यांनी सगळे पार गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत जाऊन कोर्टापर्यंत ती लढाई जिंकली. नेवाळे यांच्यावर केस दाखल झाली, त्यांना पीडीसी बँकेचे बाद केले. पण नेवाळ्याच्या खांद्यावर भाजपवाल्यांनी बंदूक ठेवून माऊली दाभाडे यांना गोळ्या मारण्याचा प्रयत्न केला, तो पण त्यांचा अयशस्वी झाला. नाही, पण ह्या सगळ्यामध्ये हे तर या वर्षाची सगळ्यात मोठीची घडामोड होती. बाळासाहेब नेवाळ्यांचा प्रकार असेल किंवा इथं असेल. पण आता पीडीसी बँकेमध्ये तुम्ही जो विषय घेतला गणेश वायकरचा, पीडीसी बँकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिंकली की भाजपने त्यांना जिंकून दिलं? एका अर्थाने बीजेपीची जी भूमिका पीडीसी बँकेच्या निवडणुकीत होती ती सरळ म्हणजे युद्धात जिंकले आणि तहात हारले अशा प्रकारची भाजपची भूमिका होती. तुम्हाला मुळात जर निवडणूक लढवायचीच नव्हती तर तुम्ही तुमच्या त्या उमेदवाराला उच्च न्यायालयापर्यंत धाव घ्यायला लावून वेळ पैसा वाया का घालवायला लावला? आणि ऐन वेळेस त्याची माघार घेऊन तुम्ही समोरच्या उमेदवारांना जसं खेळामध्ये बाय दिला जातो तसा बाय दिल्यासारखा प्रकार केला. त्याच्यामुळे भाजप उलट आता स्वतःच पिछाटीवर चालला असून त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागे पाठबळ द्यायला त्यांच्याकडे खमकं नेतृत्व नसल्यामुळं भाजपची तालुक्यात जी आमदारकीच्या निवडणुकीनंतर जी पिछाट चालू झालेली ती अजूनही तशीच चालू आहे. आणि येत्या ज्या पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत तर त्याच्यातही जर भाजपच्या तालुक्यातल्या जर नेतृत्वाची ही भूमिका अशीच राहिली तर त्यावेळेस कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागे कुणी न राहिल्यामुळे कार्यकर्ते सैरभैर होऊन त्या पक्षाची अवस्था म्हणजे भरकटलेल्या वारूसारखी होईल अशी शक्यता मला तरी एक पत्रकार या नात्याने वाटते. कारण मागील काही दिवसात ज्या घडामोडी घडत आहेत त्याच्यात एकंदर वाटचाल त्याच दृष्टीने चालू आहे की भाजप हा पिछाडीवर परत पडत चाललाय आणि सुनील शेळके हे एकतर्फी नेतृत्व राष्ट्रवादीला खेचून पुढे घेऊन चाललेलं आहे. आणि त्यामुळं सुनील शेळके यांचं नेतृत्व आणि राष्ट्रवादीचे दुसऱ्या फळीतील नेते यांच्यामध्ये कमालीची तफावत जाणवते. तसं भाजपकडे आता सुनील शेळके यांच्या तोडीचा दुसरा खमक्यात नेतृत्व किंवा खमका नेता तालुक्यात सध्या तरी दिसत नाही.
पण या सगळ्यामध्ये ह्या ज्या ही एक निवडणूक झाली, त्याच्या आधी PMRDची देखील निवडणूक झाली होती. या निवडणुकीला देखील तुम्ही कसं बघितलं? कारण भाजपकडं स्वतःचं हक्काचं मतदान असताना त्यांना त्यामध्ये PMRDच्या निवडणुकीचा जर विचार केला तर नगरसेवक गटामध्ये कुलदीप बोडके जे निवडून आले ते त्यांच्या व्यक्तिगत ह्याच्यावरती आले, परंतु नगरसेवक गटातून आज 2-2 नगरपालिकेत तुमची सत्ता आहे, म्हणजे तळेगाव आणि लोणावळा. आणि सत्ता आहे याचा अर्थ तुमचे नगरसेवक तिथे जास्ती आहेत, म्हणजे तुम्ही बहुमतात आहात. असं असताना तुमच्या उमेदवाराला जर 2च मतं मिळत आहेत तर याचा अर्थ तुम्हाला तुमचे नगरसेवक सुद्धा सांभाळून ठेवता येत नाही. म्हणजे ही भाजपासाठी चिंतनीय म्हणण्यापेक्षा ही लाजिरवाणी बाब आहे. आणि भाजपनी किंवा भाजपच्या नेतृत्वाने याचं आत्मपरीक्षण करण्याची आता वेळ आली आहे. नाहीतर 2020 आणि 21 जे घडले तेच पुढच्या निवडणुकीतही त्याची पुनरावृत्ती होऊ शकते. पण का भाजप एक शिस्तप्रिय पक्ष म्हणून ओळखला जातो, भाजपची एक स्वतःची वेगळी रणनीती असते, पण या 2 निवडणुकीमध्ये असं नेमकं काय घडतंय? भाजप हा मुळातच इतर पक्षांपेक्षा संघटन शक्ती असलेलं पक्ष, त्यांच्या मागे RSS संघटन बळ आहे किंवा त्यांची पिढी त्या पद्धतीने तयार केलेली. परंतु मागील काही दिवसात केशवराव वाडेकर यांच्या निधनानंतर तालुक्यात भाजपला एक संध ठेवून सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जाणारं कुणी असा नेता न राहिल्यामुळं कदाचित भाजपची ही फरफट चालू झालेली आहे. म्हणजे आता भाजपकडे नेत्यांची कमी असं म्हणायचं. नेत्यांची कमी, कार्यकर्ते आणि पक्ष संघटन भाजपचं आजही मजबूत आहे, परंतु त्या कार्यकर्त्यांच्या मागे ज्या नेतृत्वाने पाठबळ उभं करायला पाहिजे किंवा ताकद लावायला पाहिजे, ज्याप्रमाणे सुनील शेळके त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या गावोगाव कार्यकर्त्याच्या मागे जी ताकद उभी करतायत किंवा ताकद देत आहेत, तसं भाजपकडून होताना दिसत नाही. बाळा वेगळे बऱ्याच अंशी तालुक्याच्या बाहेरच असतात, भले ते पक्ष संघटनेच्या कामासाठी असतील, परंतु तालुक्यात असा कोणी नेता पाहिजे की ज्यांनी सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पुढे चालायला पाहिजे, तर त्यांचं पक्ष संघटन किंवा त्याला संघटनात्मक ताकद मिळू शकते. सर, याच्यात किती तथ्य असं आपल्याला म्हणताय? कारण जर तुम्ही म्हणताय की बाळा वेगळे किंवा त्यांच्याकडे नेता नाहीये, जर त्यांच्याकडे नेता नसेल तर त्यांचे नेते आपल्या तालुक्याच्या बाहेर नेतृत्वासाठी कशी पाठवले जातात? हा त्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे की आता मुळात बाळा वेगळ्यांना जाणीवपूर्वक तालुक्यापासून दूर ठेवलं जातं का हाही संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे आता बाळा वेगळे का बाहेर आहेत काय तो त्याचा विचार त्यांच्या पक्षाने करावा, परंतु त्याचा परिणाम त्यांच्या पक्षाच्या संघटनेवर आणि त्यांची जी आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जी वाटचाल व्हायला पाहिजे किंवा ध्येय धोरण किंवा रणनीती ठरवायला पाहिजे, त्या दृष्टीने अजूनही होत नाही. म्हणजे जसं सुरानाजी म्हणाले की भाजपचे डोळे अजूनही उघडले नाही, तर ती खरी अवस्था आहे की भाजपला अजूनही जाग आलेली नाही. आणि ते आत्ताच जर सावरले नाही तर आगामी पंचायत समिती, झेडपी, नगरपालिकाच्या निवडणुका येतील ते PMRDA किंवा या PDC बँकेसारखीच अवस्था होईल. कदाचित काही ठिकाणी यांना उमेदवार मिळवणं सुद्धा अवघड होऊन जाईल. विनोद सर, तुम्ही कसं बघताय किंवा ठाकर सर तुम्ही कसं बघताय? यामध्ये भाजपची खरंच पिछाड होतीये की भाजप पिछाड स्वतःहून करून घेत आहे? नाही, आता जर मागच्या 1 वर्षभराचा किंवा 2 वर्षाचा जर अभ्यास आपण केला तर राजकीय दृष्टीने जर आपण खरं पाहिलं तर फक्त भाजप आणि राष्ट्रवादी म्हणण्यापेक्षा तुम्हाला भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, काँग्रेस आहे आणि शिवसेना, मनसे. तर राष्ट्रवादीकडे अगदी बरोबर आहे की भाजपने यांना शेळकेंना उमेदवारी नाकारली, शेळके बहुमताने निवडून आले, ह्याबद्दल काही दुमत नाहीये. परंतु सुराना जे म्हणले की बाबा भाजपकडे नेता नाही, भाजपकडे नेतृत्व आहे. म्हणजे मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून नाही, पण माझ्या अभ्यासातून जे वाटते, परंतु बाळा वेंकटेंकडे नेतृत्व असल्यामुळे त्यांना राज्याची जबाबदारी दिली गेली. जसं गणेशजींनी सांगितलं किंवा का दिली गेली, कशासाठी दिली ते माहित नाही, ते मी पण सांगू शकत नाही, परंतु त्यांच्याकडं संघटन कौशल्य आहे म्हणून त्यांच्याकडे राज्याची जबाबदारी दिली असेल. दुसरा विषय राष्ट्रवादीचा आहे की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा अगदी सुनील शेळके आमदार जे जसं सांगतील त्या प्रकारेच किंवा त्यांचं जे चक्रव्यूह आहे त्याच्या पद्धतीने राष्ट्रवादीचं काम चालू आहे, त्यात काय कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. परंतु आताचा जर तुम्ही 1 वर्षाचा 2021चा जर अभ्यास केला तर 2021च्या अभ्यासामध्ये तुम्हाला असं दिसेल की राज्यामध्ये आघाडी झाली, परंतु तालुक्यामधली काँग्रेस संपुष्टात आली. एकमेव नगराध्यक्ष असलेला तालुक्याचा वडगाव या ठिकाणी तालुक्याचा, त्या तालुक्याचा नगराध्यक्षच राष्ट्रवादीने दिला, काँग्रेसचा नगराध्यक्ष. दुसरी शिवसेनेची परिस्थिती अशी की काय निर्णय घ्यावा. आतापर्यंत शिवसेना ही भाजपबरोबर राहिली, हिंदुत्व विचाराने राहिली, आणि शिवसेनेची अशी फरफट आहे की शिवसेना एक ढाणेबाग म्हणून शिवसेनेकडे पाडला जातो किंवा शिवसेनेचा शाखा प्रमुख जो असतो तो एका चांगल्या ताकदीने लढत असतो, परंतु शिवसेना इथं कुठेही लढताना आपल्याला तालुक्यामध्ये दिसत नाही. मनसे कुठे आहे का नाही याचा पण थांबता आपल्याला लागत नाही. तर ह्या आघाडीमुळे म्हणजे राज्यातल्या आघाडीमुळे तालुक्यात असा परिणाम झालाय, हे जे 3 पक्ष आहेत ते सध्या तालुक्यात अस्तित्वात आहे का नाही. आपण चर्चा करताना तुम्ही पहिले राष्ट्रवादी भाजपत चर्चा करते, हे 3 पक्षाचं अस्तित्व आता राहिले का नाही, हा एक सगळ्यात महत्वाचा विषय आता ते पण आहे. कारण खासदार देखील आपल्या तालुक्याचे आहेत, खासदार देखील या तालुक्यात किती वेळ देतात,
खासदार देखील कधी आपल्याला तालुक्यात जास्त विकास कामाच्या बाबतीत पण नाही आणि इतर दुसऱ्या कोणत्याही गोष्टी बाबतीत जास्त तरी फिरताना दिसत नाही. नाही तर खासदारांच्या बाबतीत मागच्या 45 वर्षामध्ये विकास कामांचा त्यांचा हे स्लो होता हे मान्य आहे. परंतु आता जर यावेळेला थोडंसं पाहिलं तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी थोडी थोडी कामं करता मिळेल. पण त्याचा तो शिवसैनिक आहे किंवा त्यांनी जे कामं मागून घेतली पाहिजे तर काही भागातले कार्यकर्ते ते मागून घेतात किंवा ते प्रयत्न करतात. तसंच खासदारांपर्यंत इतर दुसऱ्या पक्षाचा प्रतिनिधी पोहोचत नाही किंवा राष्ट्राचा माणूस पोहोचत नाही भाजपचा. तिथं शिवसेनेवाल्यांनी जाऊन आपल्या भागासाठी कामं आणणं गरजेचं आहे. आणि तालुक्यामध्ये संघटनेच्या बाबतीत तर त्यांचं मुळात कुठल्याही प्रकारचं लक्ष दिसत नाही. शिवसेनेचं संघटनेवर किंवा काँग्रेसचं आणि मनसेचं संघटनेवर अजिबात लक्ष नाही. आणि भाजपचा विचार जर तुम्ही केला तर भारतीय जनता पार्टीचा मतदार हा जागा आहे पूर्णपणे साहेब. आणि कार्यकर्त्यांना जर व्हिजन पाहिजे, पूर्वी जे भाजपकडे व्हिजन होतं, आपण वाडेकर साहेब म्हणतो, परंतु त्यांच्याकडे जे व्हिजन होतं ते व्हिजन आता अजिबात भारतीय जनता पार्टीकडे दिसलं नाही. त्यामुळं ही तफावत दिसते. आता येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर त्या निवडणुका होणार आहे काय, आणि त्यामुळं नेमका त्यावेळेला रिझल्टवरनं कळेल किंवा भारतीय जनता पार्टीची पुढची परिस्थिती काय असेल. हां, पण ते आता देऊची जी नगरपंचायतची पहिलीच निवडणूक झाली, भाजप सेपरेट लागतं, सगळे पक्ष वेगळे वेगळेच लढतात आहे, त्यात देखील आपल्याला ताकद दिसू शकते. पण तुम्ही दोघं त्या PMRDची निवडणूक आणि PDC बँकेची निवडणूक याकडे कसं बघताय? PMRDच्या बद्दल वरच्या पातळीवर जे काही झाले असेल तर त्यात आम्हाला काय ठरलंय आपल्याला प्रत्यक्षात कोणाला सांगता येणार नाही. परंतु ज्या अर्थी 2च मतं पडतात त्याच्या अर्थीत हा 100% झाला असणार की राष्ट्रवादीची ताकद वाढू नये त्यासाठी काँग्रेसला पाठबळ दिलं गेलं असणार आहे. आणि जर ग्रामपंचायत त्याच्यानं पाहिलं तर त्यांनी निवडून येण्याच्या दृष्टीने एक उमेदवार दिला होता आणि तो बोडके निवडून आलाय. नाही, विषय असा होतो की जेव्हा तुम्ही PMRDची निवडणूक लढवता, एकीकडे PDC बँकेची निवडणूक लढवता, निवडणूक लढवून कोर्टात दाव घ्यायला जाता आणि नंतर माघार घेणं, मग ह्यामुळे तुम्ही जे कार्यकर्ते आत्ता उरले सुरलेले तुमच्या मागे आहेत तालुक्यात, तुम्ही जे संघटनाची ताकद बोलता ती कमी करण्याचं काम तुमचे नेतेच करत नाही का? त्याच्यावर मी आता टिप्पणी करण्यापेक्षा गणेश वायकरांनी त्यांना चांगली टिप्पणी देऊन त्यांनी ते सगळ्यांनी वाचलेलं आहे. तुमच्या अँगलने तुम्ही कसं बघता या सगळ्याकडे कसं? मुळात ते युद्धात जिंकले पण तहात हारले अशीच अवस्था आहे त्यांची. म्हणजे कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होत आहे. मुळात काय माहिती का, राजकीय परिस्थिती पाहिली आणि या 2 निवडणुका पाहिल्या, शिस्तप्रिय पक्ष म्हणून ओळखला जातो भाजपाचे कार्यकर्ते नेते निष्ठावंत. बरोबर. परंतु आता ज्ञानेश्वर ठाकरे यांनी तेच सांगितलं की जे विजन ठेवणारा नेता हरपला तेव्हापासून भाजपची दिशाभूल झाली. पूर्वी काय होतं, भाजप आणि राष्ट्रवादी, भाजप सत्तेत होतं, राष्ट्रवादी विरोधात होती, त्यावेळेस सहकारात ताकद नसली तरी राष्ट्रवादीला कुठेतरी तडजोड करून बिनविरोध निवडवायच्या. सहकार क्षेत्रात राष्ट्रवादीचं प्राबल्य होतं आणि सत्ताधारी भाजप होते. परंतु फॉर्म अर्ज दाखल करायचे, उमेदवार उभे करायचे आणि तडजोड करून सहकार क्षेत्रातही भाजपने आपले पाय रोवले होते. 2-3 उमेदवार का होईना पण प्रत्येक समितीवर होते. अलीकडच्या काळात काय झालं तर राष्ट्रवादी सत्तेवर आहे आणि सहकारातच राष्ट्रवादी, त्याच्यामुळे भाजपला तिथं पाय रोवता येईना आणि रोवायला गेले तर यांची जी शिस्तप्रिय आहे ती आता हरपलेली आहे. पाय रोवायला जातात पण अचानक माघार घेतात. मग ती का घेतात त्याच्या घडामोडी आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत. PMRD मध्ये पाहिलं, PDC मध्ये येऊन पाहिले, न्यायालयापर्यंत जाऊन आलेला माणूस आज माघार घेतो, त्याचं कारण शोधलंच पाहिजे. PMRD मध्ये लोणावळा, तळेगाव असेल, आळंदी असेल, तुमची सगळीकडे सत्ता आहे, भाजपचे नगरसेवक आहेत, तरी सुद्धा 2 मतं पाडतात. हाही विचार करण्याचा विषय. हे काय कुणाला सांगण्याची गरज नाही, सर्वसामान्य माणूस सुद्धा आज सहजपणे सांगतो की हे कुठेतरी सेटिंग झालंय आणि हे भारतीय जनता पक्षाला घातक आहे. ह्याच्यावर सुधारणा झाली तरच भाजपा टिकल, नाही तर भविष्यकाळात भाजपाला. माऊलींनी जर सांगता एक मुद्दा मांडला ना की तालुक्यात आता फक्त आपण भाजप आणि राष्ट्रवादीची चर्चा करू तर काँग्रेसचं अस्तित्व लोणावळ्यासारख्या ठिकाणी त्यांचे नगरसेवक आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत, परंतु काँग्रेसला जसं भाजपला म्हटलं की नेतृत्व नाहीये तशीच काँग्रेसची अवस्था आहे. तर लोणावळा नगरपालिकेचे नगरसेवक निवडून आलेले ते त्यांच्या स्वतःच्या व्यक्तिगत स्थानिक प्रश्नांवर आणि त्यांच्या करिश्मेवर निवडून आलेले आणि मनसेकडे युवा कार्यकर्त्यांची फौज खूप मोठी आहे, परंतु त्यांनाही तालुक्यात असं सक्षम किंवा जो पूर्ण तालुक्याला बांधून ठेवेल असं त्यांच्याकडे नेतृत्व नाहीये. आणि इतर पक्ष आता RPI असतील किंवा काय तर त्यांच्या आपापल्या पद्धतीने त्यांच्या वाटात चालू आहेत. परंतु फक्त होतंय कसं, जरी राज्य पातळी यांची आघाडी झाली असली महाविकास आघाडी, तरी तालुक्याचा जर विचार केला तर तालुक्यामध्ये कुठल्याच पक्षांनी जे महाविकास आघाडीचे घटक आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आज सुद्धा कुठलेही मनोमिलन दिसत नाही. आता समजा आपले खासदार शिवसेनेचे आहेत, आमदार राष्ट्रवादीचे आहेत, हे दोन्ही पक्ष राज्यात एकत्र आहेत, सत्तेत आहेत, परंतु कधीही तालुक्यात आमदार आणि खासदार एकत्र येऊन काहीतरी काम करतायत किंवा त्यांचे कार्यकर्ते एका व्यासपीठावर येत आहेत असं कधीच पाहायला मिळत नाही.
म्हणजे फक्त तिथं वरच्या पातळीवर जी आघाडी झाली इथं अजून स्थानिक पातळीवरती त्यांच्यामध्ये बिघाडीचं असं मला तरी जाणवतं. म्हणजे हे 100% आहे, कारण खासगीत लोक बोलताना देखील जे आघाडीतले घटक आहेत ते नाराज असलेले स्पष्ट आपल्याला दिसतंय. पण हे सगळ्या घटकांचं झालं. एखादी निवडणूक लागली किंवा शासकीय समित्यांची निवड होता महाविकास आघाडीचं गणित लावलं जातं आणि मग इतर वेळेस महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते जातात पुढे. हा प्रश्न आहे ना. कारण देऊच्या नगरपंचायतीला देखील आता त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्यासाठी जागा सोडायला हव्या होत्या, तर राष्ट्रवादी एकत्रित वेगळी लढल्यामुळे. पण आता हे सगळं भाजप आणि राष्ट्रवादीचं झालं. राष्ट्रवादीमध्ये देखील सगळं काय आलबेल चालू आहे असं तुम्हाला वाटतंय का? राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळी सुनील अण्णा शेळके आमदार म्हणून निवडून आले, ते भाजपची त्यावेळी पिछेहाट झाली ते मान्य आहे सगळ्यांना. राष्ट्रवादीमध्ये पण अण्णा आल्यानंतर ज्या प्रमाणात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी अण्णाला सपोर्ट देऊन पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, तसं सध्या थोडंफार कमी जाणवतं. अण्णा हे स्ट्रॉंग मॅन आहे आणि अण्णांची ही जी भूमिका आता आहे ही एक लोकनेता तालुक्यातला भविष्यामधला, की जिथं असे समजा बाबा बाळासाहेब विखे पाटील सारखे नगरमध्ये किंवा बाळासाहेब थोरात सारखे, की ज्यांची शरद पवार सारखे किंवा अजित पवार सारखे जे पारंपरिक वोटिंग घेऊन निवडून येणारी मंडळी आहे कामाच्या रूपाने किंवा लोकांच्या सहानुभूतीमुळं कामामुळं, तर ती अण्णांची वाटचाल त्या मार्गाने चालू आहे. आणि याचा परिणाम आहे भाजपची आता पिछाट आहे, पण भाजपने पण याच्यामध्ये ज्यावेळी आमदारकीच्या इलेक्शन नंतर ना भाजपने सुद्धा संघटन वाढवून कार्यकर्त्यांना ताकद देऊन पदाधिकाऱ्यांचा बदल करून आधी पदाधिकारी काही बदल करून संघटना वाढीसाठी प्रयत्न करायला पाहिजे होता. तो प्रयत्न नसल्यामुळे आज अण्णाची ताकद वाढत चालली आहे आणि भाजप तसं आता बॅक फुटवर यायला लागलेला आहे. आगामी येणाऱ्या पंचायत समिती नगर परिषद याच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची युती महाविकास आघाडी होण्याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे भाजपाला पण पुढे संधी आहे. त्यांनी जर संघटन चांगल्या पद्धतीने केलं, संघटना चांगली एकजूट तयार केली, कारण भाजपाचा हा पक्षाचा मतदार हा म्हणजे पारंपरिक मतदार हा पक्षाला मानणार आहे, शिस्तप्रिय मतदार आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा भाजपाला नक्कीच होईल. पण त्यांनी त्या पद्धतीने आता व्यूहरचना केली पाहिजे, संघटन स्ट्रॉंग केलं पाहिजे. कारण अण्णांच्या पुढं भविष्यामध्ये भाजपाला लढायचं म्हणजे भाजपाला इथून पुढं अण्णांच्या स्ट्रॉंग भूमिका पुढे एकत्र येऊन ताकद वाढवली पाहिजे. सुनील शेट्टी आमदार झाल्यानंतर म्हणजे तालुक्यातलं जर राजकीय चित्र पाहिलं म्हणजे राष्ट्रवादी पुरतं, म्हणजे जसं आपण आता भाजपचा विचार करतो, सुनील शेट्टी आमदार झाल्यानंतर तालुक्यात ते खांबी नेतृत्व तयार झालेले त्या पक्षामध्ये. म्हणजे त्या पक्षाचा विचार केला तर सुनील शेळके वन मॅन शो कारभार त्यांचा चालू आहे. त्यामुळे जे राष्ट्रवादीतले इतर जे अगोदरचे जे जुने गट म्हणजे नेते होते, त्याच्यात बापू वेगळे असतील किंवा इतर असतील ज्यांनी राष्ट्रवादीकडून निवडणुका लढवल्या परंतु ते पराभूत झाले, तर ते आता जवळ दुसऱ्या फळीत ढकलले गेल्यासारखं झाले. आणि सुनील शेळके हे एकमेव नेतृत्व आता राष्ट्रवादीतून पुढे येते. त्यामुळे बऱ्याच अंश आता सुनील शेळके हे काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादीत आलेले आहेत, परंतु जे जुने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांच्या मनात शेळकेंविषयी असूया म्हणा किंवा थोडी जेलसी ज्याला म्हणू शकतो आपण, अशा पद्धतीचे निश्चितच झाला. तो तेच विचारायचं होतं, हे जर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस उभारी घेते असं आपल्याला वाटतंय, तो सुनील शेळकेंचा वैयक्तिक करिश्मा आहे की त्यांचा पक्ष म्हणून हे सगळं उभारी घेते असं तुम्हाला वाटतं? सुनील शेळकेंचा 100% व्यक्तिगत करिश्मा किंवा त्यांची कामाची पद्धत. कारण ते ज्यावेळेस आमदार नव्हते, नगरसेवक होते, त्या टायमाला माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी पवन मावळ भागातले ते डोने गावाला कोट्यवधी रुपये खर्च स्वतःच्या खिशातून केलेला आहे किंवा त्यांनी आमदार होण्यापूर्वी सुद्धा कोट्यवधी रुपये खिशातून खर्च केलेले. त्यामुळे त्यांची जी कामाची पद्धत आहे तो त्यांचा व्यक्तिगत करिश्मा आहे. हा फक्त राष्ट्रवादीचं पक्षीय बळ त्यांच्या मागं आलं एवढं निश्चित, परंतु आजही जे काही तालुक्यात राजकीय परिणाम सुनील शेळके यांच्यामुळे जे जाणवत आहे तो त्यांचा व्यक्तिगत करिश्मा आहे. पण याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस मधला गट जे पहिल्यापासूनच गट आहेत राष्ट्रवादीमध्ये, आता तुम्हाला असं वाटतंय का सुनील शेळकेंचा एक वेगळा गट व्हायला लागलाय आणि नाराजांचा त्यांच्यामध्ये एक वेगळा गट व्हायला लागला? मुळात सुनील शेळके आमदार झाल्यानंतर भाजपने सगळ्यात मोठी चुकी केली की सुनील शेळकेंची उमेदवारी नाकारली. गटातटाच्या राजकारणामुळे गेल्या 25 वर्षापासून भाजपला ती संधी मिळत गेली. त्यात रूपलेखा ढोरे असेल, दिगंबर शेठ दोनदा असतील, त्याच्यानंतर बाळा बेगडे एकदा असेल, आणि भाजपने परत जर सुनील शेळकेला उमेदवारी दिली असती तर आज देखील तुम्हाला मावळात राष्ट्रवादी दिसली नसती. त्याच्यानंतर अजित पवारनी तो निर्णय घेतला की मावळात कोण निवडून येऊ शकतो, त्यांनी सर्वे केला, त्याच्यामध्ये सुनील शेळकेचं त्यांना नाव दिसलं.
सुनील शेळकेला इकडे उमेदवारी नाकारल्यानंतर राष्ट्रवादीने त्यांची उमेदवारी जाहीर केली आणि सुनील शेळके निवडून आले. पण राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आज सुद्धा ते कळत नाही की आपली महाविकास आघाडीची सत्तावरती आहे आणि 25 वर्षानंतर सुनील शेळके सारखा आमदार झाला आहे. त्याच्याबरोबर राहून विकास कामं करायची हे त्यांना आजही जमत नाही. आजही राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते हवेत आहेत. पक्ष संघटना आमदार झाल्यानंतर जशी बांधायला पाहिजे तशी बांधत नाही. आज भाजपची सत्ता नसली तरी त्यांचे कार्यकर्ते इतके चिकट आहेत संघटनेच्या बाबतीत. वडगावचं उदाहरण घ्या, आपण अनेक गावचं भाजपचं उदाहरण घ्या. नेता येऊ नको येऊ ते वेळेवर कार्यक्रम करतात, तसं आज पण याच्यात नाही. मध्यंतरी 2 महिन्यापूर्वी काही राष्ट्रवादीच्या नेत्यांनी अजित पवारकडे सुनील शेळकेची तक्रार केली की हे भाजपचे कार्यकर्ते घेऊन हिंडतात. अशी तक्रार केल्यानंतर अजित पवारनी त्या नेत्यांना एकच उत्तर दिलं की गेल्या 25 वर्षापर्यंत तुम्हाला काय करता नाही आलं ते सुनील शेळकेंनी मला करून दाखवलं मावळात. त्याबद्दल त्याची तक्रार तुम्ही काय करायची नाही. आणि आज पण अशी परिस्थिती आहे की सुनील शेळकेला विचारल्याशिवाय पवार फॅमिली म्हणा किंवा राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते काय कळत नाही. हे कळल्यानंतर आता ती नेते मंडळी सुनील शेळके बरोबर राहायला लागलेली. पण असं जर चाललं तर भविष्यात राजकारणात काही होऊ शकतं. बरोबर. ज्याला मुख्यमंत्री व्हायचंय, उद्या फडणवीसना मुख्यमंत्री परत व्हायचे, तर फडणवीसना बाळा वेगळे म्हणा किंवा रवी वेगळे यांचं काय करा हे नसतं. त्यांना विनिंग घोडा महत्वाचा असतो. बरोबर. उद्या सुनील शेळकेची मानलेली बहीण पंकजा मुंडे, बरोबर बरोबर, तिकडे साडू लांडगे आहेत. राजकारणात काही घडू शकतं. उद्या सुनील शेळके भाजपचे पुढचे आमदार पण उमेदवार होऊ शकतात. एका तसं जर विचार केला ना, म्हणजे राष्ट्रवादीने आता सांभाळून राहिला. सुनील शेळकेला धरून त्यांनी हे केलं पाहिजे. ते जर म्हणतील आता तो प्रत्येक काही लोकांना नेत्यांना वाटतंय असं आमच्यामुळं सुनील शेळके निवडून आलाय राष्ट्रवादीच्या नेत्यांना. पण सुनील शेळकेची वैयक्तिक जे त्यांनी काम केलं 13 वर्षात, ठीक आहे पक्षाची मदत मिळाली, पण सुनील शेळके वैयक्तिक याच्यावरच निवडून आलाय. पक्षाचं तर आहेच, पण ह्या ठिकाणी सुनील शेळकेच्या ठिकाणी दुसरा कुणी जरी राष्ट्रवादीचा उमेदवार असता तर बाळा वेगळे यांची 100% हायड्रेक झाली असती विजयाची. तुम्ही कसं बघता या सगळ्या गोष्टी? त्यांचं म्हणण्यामध्ये बरोबर तथ्य आहे, पण कसं आहे सुनील शेळके यांनी जी कामाची आज पद्धत आहे किंवा तुम्ही जसं म्हणालात की राष्ट्रवादीत एक गट नाराज आहे किंवा काय, तर मुळात मागची 25 वर्ष भाजपचा विजय हा यांच्या करिश्म्यावर मिळालेला नव्हता. जर आपण रुपलेखाताई ढोरे यांच्यापासून जर निकाल पाहिलं किंवा त्याचं जर विश्लेषण केलं तर प्रत्येक वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस हे वेगवेगळे लढलेत किंवा राष्ट्रवादीतला कोणीतरी नाराज निवडणूक लढवत होता, त्यांच्या मताची बेरीज ही बीजेपीपेक्षा निश्चित जास्ती व्हायची. परंतु हे गटात विभागले गेल्यामुळं बीजेपीचा उमेदवार तिथं वरचढ ठरत होता, ते विजयी होत होते. परंतु आता जर राष्ट्रवादीत असाच गट जो कार्यरत आहे किंवा माझ्या दृष्टीने मी जे पाहतो तर बीजेपीचा जी गळती चालू झाली आपण ज्याला म्हणतो, तर ती सुनील शेळके मूळचे पूर्वश्रमीचे बीजेपी वसीच आहेत. त्यामुळे ही गळती जी बीजेपीची गळती आणि राष्ट्रवादीत सुरू असलेले इनकमिंग हे जर पाहिलं तर एक प्रकारे बीजेपीची एक डमी टीम ही राष्ट्रवादीत कार्यरत झाली आणि ती आगामी काळात सुनील शेळके काय भूमिका घेतात किंवा काय नाही याच्यावरती ती राष्ट्रवादीला भले येणारा काळ ठरवेल, म्हणजे चांगला की वाईट, पण त्याच्यावरती दूरगामी परिणाम करणार भाजपची डमी टीम हे 100% निश्चित. आता मला त्या विषयावर बोलायचं होतं. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे. बरोबर. आता राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आहेत. आता उल्लेख केला गणेश वायकर, विजय शेट्टी यांनी, किंवा अण्णांचा करिश्मा, त्यांच्या करिश्म्यावर पक्ष चाललाय किंवा त्यांच्या करिश्म्यावर सगळी कामं चाललेत, हे सत्य आहे. राष्ट्रवादीला म्हणावा असा फायदा गेला 2 वर्षात आतापर्यंत घेता आलेला नाहीये. राष्ट्रवादीची मी तर म्हणतो जे काही कार्यकर्ते असेल ना, अजूनही तेच पदाधिकारी आणि तेच कार्यकर्ते, वाढ किंवा काही झालेलं नाहीये. आणि याचे दुष्परिणाम आता गणेशांनी सांगितलं किंवा इनकमिंग झालं, पण ही डमी टीम ठरू शकते. माझं तर स्पष्ट आव्हान आहे इच्छुकांना राष्ट्रवादीच्या, हवेत राहू नका. भाजप हा शिस्तप्रिय पक्ष आहे. सुनील शेळकेंसाठी भाजपच्या काही लोकांनी मदत केली असली तरी जिल्हा परिषद पंचायत समितीवरती होईल अशी गृहीत धरू नका आणि हवेत राहू नका अशी माझं तर आमदारकीचं राजकारण वेगळं चालतं, परंतु स्थानिक निवडणूक नगरपालिका पंचायत समिती झेडपी तिथं तेथे स्थानिक प्रश्न
किंवा तिथला जो स्थानिक कोण उमेदवार असेल त्या उमेदवाराचं तो किती कार्यरत आहे किंवा तो किती ऍक्टिव्ह आहे किंवा त्याचं काम कसं आहे यावर बरेचसे प्रश्न ठरतात. किंवा नगरपालिका पातळीवर जर आपण विचार केला तर त्या प्रभागामध्ये कोणता नगरसेवक कसं काम करतो यावरती विजयाची गणित असते. त्यामुळे आता जसं विनोदनी सांगितलं किंवा राष्ट्रवादीच्या इच्छुकांनी हवेत राहू नये तर ते हवेत राहिले तर उद्या त्यांचे नुकसान होण्याची शक्यता जास्त. काय होईल माहिती का, आता गणेश कसं म्हणला किंवा त्यावेळी सुनीलांना 94,000 निवडून आले, पण त्यात भाजपचा पण इनडायरेक्टली त्यांना सपोर्ट त्यावेळी झाला. आता त्याच्यामध्ये आता हे म्हणल्याप्रमाणे उमेदवार राष्ट्रवादी हवेत राहून काय उपयोग नाही त्यांना, कारण ते अण्णांचं वैयक्तिक करिश्मा होता त्या भागा. आणि भाजपचं जरी त्यावेळी समजा मत काही गेली असेल अण्णांना, पण ते आता यांना मिळतील याची गॅरंटी नाही. कारण हा पक्ष शिस्तप्रिय आणि संघटना आहे आणि त्या स्थानिक पातळी तो त्याच्या वैयक्तिक त्या म्हणजे त्या भागातला नेता याचा विचार केला जाणार. मला तेच म्हणायचं आहे, आता जे इच्छुक आहेत ते सुनील शेळकेंची डोकेदुखी ठरतात. पण ह्या आगामी आता निवडणुकीचा विषय आहे, तर आगामी निवडणुकीकडे कसं बघताय? लोणावळा नगरपालिका असेल, तळेगाव नगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुकांकडे तुम्ही कसं बघता? आगामी निवडणुकीकडे तुम्ही ना आमदार सुनील शेळके म्हणून पाहू शकत नाही. जसं त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की स्थानिक उमेदवाराचा करिश्मा, स्थानिक तिथलं त्याचं वर्तणूक किंवा त्यातलं लोकांचे संपर्क हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि तेव्हाचा जर तुम्ही विचार केला की एवढ्या आघाडीने आलं याचा विचार जर तुम्ही केला तर तुम्ही तालुक्यातलं एकूण काँग्रेसचं मतदान मोजा, एकूण शिवसेनेचं मतदान मोजा, एकूण RPIचं मतदान मोजा आणि मग एकूण राष्ट्रवादीचं आता भाजपला मिळालेलं एक 70-75 मतदान मोजा. तसा विचार केला तर ती परिस्थिती परत राहील असं पूर्णपणे शक्यता नाहीये. आणि ज्या वेळेला आमदार सुनील शेळके प्रवाहात आले होते त्यावेळेला त्यांनी अनेक आश्वासन दिले होते तालुक्यामध्ये. काय मी तर तुम्हाला आता 2020चा आता एक चालू सांगेल की 2020 साली ते पवना धरणाच्या जलपूजेला आले आणि 6 महिन्यात प्रश्न नाही सोडवला तर 21च्या जलपूजेला येणार नाही. जे 21च्या जलपूजेला आलेच नाही, परंतु आले नाही म्हणजे प्रश्न सुटला नाही ना. कारण तो 50 असाच एक मुद्दा आहे तो पवना जलवाहिनीचा होता आहे किंवा तो प्रत्येकाने बाळाने आश्वासन दिलं होतं. 6 महिन्यात नोकऱ्या मिळाल्याच नाही. आता सुनील शेळके आमदार असले तरी ते सत्ताधारी पक्ष राज्यकर्त्यांनी देखील कुठल्याही राज्यकर्ते कुठल्याही पक्ष राज्यकर्त्यांनी देखील जे आश्वासन पूर्ण करता येत नाही किंवा 6 महिन्यात करता येणार मी सोडवेल ठीक आहे, पण 6 महिन्यात सोडतो, वर्षात सोडतो, हे करतो असे आश्वासन देऊन उपयोग होणार नाही. दुसरी गोष्ट अशी की आता पवना प्रकल्प होऊन म्हणजे पवना धरण होऊन 70च्या दशकात ते धरण झाले. आजपर्यंत आता मावळ तालुक्याला 2 वेळा मंत्रीपद, एकदा मदन बापणांच्या रूपाने आणि एकदा बाळा वेगळेच्या रूपाने मिळाले. तो प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुद्धा अजूनपर्यंत यांना सोडवता आले नाहीत. म्हणजे ह्याला दाखव त्याला कळावं अशी सगळ्या राजकीय पक्षांची भूमिका राहिली. किंवा जलवाहिनीचा आताही सत्ता शिवसेना आणि राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीची मागच्या वेळेस भाजपची होती. तर पवना जलवाहिनी सारखा जो आता म्हणजे जिव्हाळ्यात ज्याच्यासाठी 3 शेतकऱ्यांनी आपलं बलिदान दिलं तर असा विषय सुद्धा यांना अजून मार्गी लावता. नोकऱ्यांचा विषय तसा तालुक्यात एवढं मोठं औद्योगिकरण झाले त्या औद्योगिक क्षेत्रात असली गुंडगिरी किंवा ठेकेदारी या गोष्टीवरती कुठलाही राजकीय पक्ष बोलत नाहीत, कारण त्याच्यात बरेचसे ठेकेदार हे राजकीय पक्षाशी संबंधित आहेत. त्यामुळं औद्योगिक क्षेत्रामध्ये पण मावळ काही प्रमाणात जरी विकास झाला असला तरी कामगारांच्या दृष्टीने जर विचार केला तर मावळमध्ये कामगारांचं भवितव्य थोडंसं अंधुकच दिसतं, दुसरं दिसतं. म्हणजे एकंदरीत सुनील शेळके जी काही आश्वासनं दिली होती पवनाच्या संदर्भात असतील किंवा याच्यामध्ये अपयश होताना तुम्हाला दिसतात? नाही, त्यांनी प्रयत्न केलाच पाहिजे. शासन आता महाविकास आघाडीचे आहे, पवना जलवाहिनी म्हणा की त्यावेळेस सुनील शेळके भाजपमध्ये होते आंदोलनाच्या वेळेस जलवाहिनी झालीच पाहिजे. त्याच्यानंतर ते राष्ट्रवादीचे आमदार झाले. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सुद्धा त्या टायमाला आल्यानंतर ते म्हणले ते आमचं सरकार आलं की आम्ही जलवाहिनी रद्द करणार. पण आता सुनील शेळके म्हणून त्यांनी विधानसभेत तो प्रश्न उपस्थित करून आवाज उठून त्यात भले सर्वपक्षीय मावळाच्या विकासासाठी बाळा भेगडे म्हणा, सुनील शेळके म्हणा, त्याचे सगळे विषय घेऊन किंवा शिक्षणाचा विषय घेऊन त्या दोन्ही नेत्यांनी एकत्र बसून काही आश्वासनं दिली होती की आम्ही 30% फी भरू, 30% फी माफ करू. पण त्यांनी दोन्ही एकत्र स्टेजवरती येऊन घेतलेला विषय देखील अपेक्षित आहे, तोही सुटला नाही. त्याच्यानंतर सुनील शेळके ज्यावेळी निवडून आले तर मावळ तालुक्याला पर्यटन तालुका म्हणून करण्याचं त्यांनी एक थोडक्यात दिवस स्वप्न तालुका असं यांना दाखवलं होतं. परंतु त्यानंतर म्हणजे मागच्या 2 वर्षाच्या काळात तालुक्यात पर्यटकीय दृष्ट्या आज जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर किंवा आपली जी नैसर्गिक साधन संपदा आहे ती एवढी जबरदस्त आहे की आपण पाहिजे तसं पर्यटन व्यवसाय या क्षेत्रात वाढवू शकतो. परंतु आता पवना भागात होणारे कॅम्पिंग तर ते प्रत्येक जण तिथं आपापल्या व्यक्तिगत पातळीवर गुंतवणूक करून करतो. तिथं सरकारकडून त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही किंवा पर्यटकीय दृष्ट्या आपल्याकडे असलेले एवढे किल्ले, लेण्या हे जे आपल्याकडे जे भाग भांडवले हे एक प्रकारचं
व्यवसायाला चालना देणारे हे भांडवल आहे आणि हे निसर्गाने किंवा आपल्या पूर्वजांनी म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात म्हणा किंवा त्याच्या अगोदरपासून आपल्याला ते मिळालेले आहे. परंतु त्याचा योग्य वापर कसा करायचा हे अजूनही न सुनील शेळके यांनी केलेलं किंवा न बाळा वेगळे यांच्या काळात झाले. हा फक्त एकविराच्या संदर्भात जी मोठी घोषणा किंवा जो निधी आता मोठा मंजूर होऊन आलेला आहे तर त्याच्यामागे कारण आमदार शेळके नसून उद्धव ठाकरे यांचं त्या देवस्थानशी असलेलं व्यक्तिगत ऋणानुबंध किंवा एकविरा देवीवरती असलेली त्यांची श्रद्धा आणि त्या भावनेतून त्यांनी तो निधी टाकलेला आहे. त्यामुळे जर कारला किंवा एकविरागडाचा परिसर जर सोडला तर दुसरीकडे पर्यटकीय दृष्ट्या यांनी विकासाला चालना मिळावी असं कुठलंच विजन राबवलेलं आतापर्यंत तरी मला दिसून आलेलं नाही. मावळसाठी आहे ना, तर मावळचा तुम्ही जर विषय केला तर मावळसाठी आता कॅम्पिंग आहे म्हणजे कृषी पर्यटनचा जो विषय तो सगळ्यात चांगला विषय मावळला बाहेर येणाऱ्या आर्थिक चालना मिळण्यासाठी सगळ्यात चांगला विषय. पण त्याच्यासाठी काही विजन आता आजच्या कंडिशनला तालुक्यात नाहीये. दुसरं तुम्ही एका पुणे महानगर नियोजनचा जो आराखडा तयार झाला त्या आराखड्यामध्ये बघा तुम्ही की जी फ्लड लाईन आहे नदीची पूररेषा ती पूररेषा एका अंदाजे 15 मीटरच्या आसपास होती काहीतरी. ती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी तर प्रत्येक ठिकाणी वेगळे कुठं कुठं ते एकर मध्ये क्षेत्र बाधित धरले. नगरपालिका हद्दीमध्ये ती 15 मीटर आहे तर तीच कारल्याजवळ किती 300 मीटर. शेतकऱ्यांना फायदा किती आणि तोटा किती हे पण पाहिलं पाहिजे. दुसरं तुम्हाला सांगतो की वनीकरणचा विषय केला किंवा शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर वनीकरण टाकलंय नियोजनमध्ये. तालुक्यात एवढं वनीकरण आहे किंवा आमच्या जर पवनवाचा विचार केला तर बोर संस्थाचं एवढं जमीन वनीकरण आहे त्याच्यावर एक झाड लावले का फॉरेस्टवाल्यांनी किंवा तालुक्यात इतके वनवे लागतात. मी मागच्या वर्षी वन अधिकाऱ्यांना वनवे लागतात म्हणून फोन केले ते फोन पण उचलत नाही काय. मग तुम्ही जर ते आहे ते वन क्षेत्र जपायला तयार नाही तर शेतकऱ्यांच्या जमिनीवर वन क्षेत्रावर त्याचा फायदा काय शेतकऱ्यांना. म्हणजे याच्यावर तुम्ही कुठल्याही प्रकारचे ऍक्शन आज लोकप्रतिनिधी किंवा राज्यामध्ये हा विषय मांडून घेतली पाहिजे किंवा ती पूररेषा ठराविक मर्यादेपर्यंत ठेवा किंवा एकदा महापूर झाला आणि त्याची जर तुम्ही पूररेषा त्या सॅटेलाइटवर जर केली तर त्याचा उपयोग नाही. त्याचा पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी तोट्याचे विषय म्हणजे आणि मावळचा शेतकरी आहे ना पुन्हा मुंबईच्या मध्ये त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनेच खूप मोठं कामं झाली पाहिजे तरच उद्या शेतकऱ्यांचा विकास होऊ शकतो का जनतेचा विकास होऊ शकतो. आणि शाळांच्या फी बाबत जर झालं तर मला असं वाटतं हा तळेगाव पुरता विषय झाला होता काय मला माहित नाही किंवा विरोधकांच्या शाळेची फी भरली मला असं वाटतं आमदारांनी शाळेला काहीतरी 5 लाख रुपये त्यानंतर ते भरतील किंवा भरावे त्यांनी बाकी शाळांना हाताच्या बोटावर मोजता येतील तितक्याच शाळांचे भरले. बाकीच्या शाळा सगळ्या आता फी वसुली करतात. त्यामुळे त्यांनी एकत्र येऊन जी काय आश्वासनं दिली ती पूर्ण झाली. आश्वासन ज्यांनी दिलं त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे. एकत्र येऊन दिलं ज्यांनी आश्वासन दिलं त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे. दुसरा तुम्हाला सांगतो 2 वर्षाचा विचार करा तुम्ही ग्रामीण भागात तुम्ही सगळे शहरी भागात राहणारे माणसं आहेत. ग्रामीण भागाचा विचार करा 2 वर्ष झाले एसटी चालू नाही. खांडीच्या माणसाने 55 किलोमीटर त्यांचा मुलगा कामाला असला त्या म्हातारीने दवाखान्यात कसं यायचो त्यांनी बाजारला कसं यायचो. 2 वर्ष झाले एसटी बंद आहे. कुठल्याही शासनाचे किंवा प्रशासनाचे त्याबाबत खासगी गाड्या तुम्ही चालू करा त्यांना सांगा तू हा रूट चालव अशा प्रकारचं सुद्धा कुठल्या प्रकारचं नियोजन नाही. मग तुम्ही नेमकं केलंय काय. मग श्रेयवादाच्या लढाईत करत बसणार का मग आपण त्या कोणता भाजप पुढे कोण राष्ट्रवादी पुढे हा विचार करण्यापेक्षा ना खरंच मूलभूत गरजा काय तुम्ही तुंगीचा विचार करा. तुंगीच्या शेतकऱ्यांनी किंवा तुंगीच्या बाईंनी दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये कसं यायचं हे 1 वर्षाचा तुम्ही जर विचार केला ना सर साहेब तर 1 वर्षामध्ये कोरोनाचं लसीकरण चांगल्या प्रकारे आरोग्य कर्मचाऱ्यांनी करून घेतलं. ज्यांचा सामाजिक संस्थांनी आमच्या सरकारने सत्कार केला त्यांचं तर अभिनंदन. पण ज्यांचा झाला नाही त्यांचं आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतो. परंतु ज्या प्रकारे तुम्ही मतदार नोंदीला आणून घेता त्या प्रकारे गावागावातल्या कार्यकर्त्यांनी तो भाजपचा कार्यकर्ता असतो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असतो गावागावातल्या कार्यकर्त्यांनी त्या माणसाला लसीकरणाला आणून लसीकरण करून घेतलं पाहिजे. 2 डोस हे कंपल्शन करून घेतलं पाहिजे. ह्याच्यासाठी कुठली यंत्रणा तुम्हाला ताकद देत नाही. असं म्हणायचंय की राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके ज्या प्रकारे पक्ष वाढवायला किंवा त्यांचं नेतृत्व वाढवण्यासाठी काम करतात त्याच प्रकारे त्यांनी बेसिक गोष्टीसाठी देखील काम केलं पाहिजे. आमदार सुनील शेळके पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी तो पक्ष वाढायचं प्रत्येकाने काम करावं त्याच्याबद्दल कोणाचं दुमत नसावं. पण मी काय म्हणतो कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याच्या कार्यकर्त्यांनी गावातल्या कार्यकर्त्यांनी त्यांनी ते काम केलं पाहिजे. नेत्याचं कामच आहे पक्ष वाढव करणं काय तर त्यांनी ते केलंच पाहिजे त्यात काही दुमत नाही. परंतु दोन्ही किंवा 5-6 पक्षाच्या आरपीएस सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी हे केलं पाहिजे की आपल्या गावातला आपल्या नात्यातला आपल्या भावकीतला किंवा आपला जो मतदार आहे त्या प्रत्येकाचा 2 डोस झालेत का याच्यावर काम कोणी लक्ष दिले का. एसटी बस नाही मुली शाळेत सावित्रीच्या लेखी म्हणता तुम्ही बातम्यामध्ये खूप मोठे मोठे प्रकार करता. काय परिस्थिती आहे सावित्री लेखींची. काय एसटी बद्दल तुम्ही छोट्या मिनी बस चालू करून ग्रामीण भागात सुरू झालेत का नाही झाले ते कधी व्हायचं. त्याच्यावर खरं तर गरज आहे त्याच्यावर कार्य करण्याची ती कोणी करत नाहीये. तुम्हाला सांगतो प्लास्टिकचा विषय सगळ्यात महत्वाचा.
काय इतके कचऱ्याची प्लास्टिक कचऱ्याची समस्या आहे. पर्यावरण मंत्री मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत काय, ॲक्च्युली प्लास्टिक बंदी हे झालीच पाहिजे काय. त्यासाठी मी म्हणतो कार्यकर्त्यांनी वाढदिवसासाठी बैलगाड्याच्या शर्यती भारतात आनंद भरवल्याच पाहिजे. मी काय म्हणत नाही आपल्या शहरी भागामध्ये 100% प्लास्टिक बंदी आहे. तुम्ही तुमच्या वाढदिवसाला चांगल्या कापडी पिशवी वाटवा, तुम्ही वाढदिवसाला झाडाला वाटवा, किंवा एखादं ऑक्सिजन पार्क तयार करा वाढदिवसाला, असं काहीतरी करा ना. तर त्याच्यासाठी कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. आपल्या सारख्यांनी सांगणं काम नाही, परंतु त्यांनी हे शोधून केलं पाहिजे आणि त्याची गरज आहे. काय म्हणतो तुम्ही तुमचं? मुळात माझा राजकीय नेत्यांवरच आक्षेप आहे. कुठली घटना असो किंवा कुठली मूलभूत गरज असो, प्रश्न असो, फक्त राजकारण केलं जातं. ह्याच्यामुळे काही होत नाही तालुक्यात सध्या तरी, अजूनही होत नाही. म्हणजे गेल्या 25 वर्षात तरी झालं नाही आणि अजूनही तोच प्रकार चालू आहे. पवना जेलवाणीचं उदाहरण घेतलं, आपण सर्वजण पत्रकार त्या घटनेचे साक्षीदार आहे. पवना जेलवाणीबाबत काय झालं, कशामुळे तो प्रश्न चिघळला आणि तो आंदोलन घडलं, 3 निष्पाप शेतकऱ्यांचे बळी गेले, हे सगळं आपण डोळ्यांनी पाहिले. त्याच्यानंतर दरवर्षी जो त्यांचं वर्ष श्राद्ध व्हायचं किंवा क्रांती दिनाचा कार्यक्रम व्हायचा, त्या क्रांती दिनाला इलेक्शन आलं की मोठं स्वरूप असायचं, इलेक्शन नसलं की लहान स्वरूप असायचं. हे पण आपण तफावत पाहिलेली प्रत्येक वेळेस. आणि आताही मला तेच बोलायचे त्यावेळेस होते बाळा वेगळे सत्ताधारी होते, भाजपा सत्तेत होती, शिवसेना सत्तेत होती, राष्ट्रवादी काँग्रेस हे विरोधात होते, परंतु महापालिकेत राष्ट्रवादी सत्तेत होती. असं दोन्हीकडे फरक होता. आणि शिवसेनेचे खासदार त्यावेळेस श्रीरंग बारणे होते. मावळ आले की एक बोलायचं, पिंपरी चिंचवड गेली की एक बोलायचं. त्याच्यानंतर भाजपा सत्तेत, केंद्रात सत्तेत आली, राज्यात सत्तेत आली आणि भाजपच्या नेत्यांचे विचारच बदलले. त्यांनी डायरेक्ट ते पवना जेलवाणी मार्गी मार्गी लावायची सुरुवात केली. हा आपण प्रश्न समुपचाराने सोडू आणि मार्गी लावू. मला ते कुठेतरी खटकलं. आपण त्या घटनेचे साक्षीदार होतो आणि हे सहज बोलून जातात मार्गी लावू. त्यावेळेस काय केलं तुम्ही? 3 निष्पाप शेतकऱ्यांचे बळीच घेतले म्हणून हे. आणि झाला हा पवना जेलवाणीचा मुद्दा. पण कुठलीही घटना असो, आज लसीकरणाचा विषय घेतला, फक्त फक्त श्रेय घ्यायचं, राजकारण करायचं, याच्यापुढे काही होत नाही, तळागाळापर्यंत काही पोहोचत नाही. लसींचा पुरवठा सरकार करतं, परंतु ज्या ठिकाणी दवाखान्यात लसीकरण असेल तिथं आमदारांचे म्हणा किंवा भाजपचे कोण त्यांचे फलक कशासाठी लावायचे? तुम्ही स्वतः त्या लसीकरणाच्या साठी निधी उपलब्ध करून दिला किंवा तुम्ही त्या लसी विकत आणलेल्या आहेत. म्हणजे पैसे सरकारचे, म्हणजे एका अर्थाने पाहिलं तर आपल्या करदात्या नागरिकांचे, परंतु म्हणजे आईचे जेव्हा बाईचे उदाहरण म्हणतो अशा प्रकारे केंद्राला दिलं की भाजप कार्यकर्त्यांनी म्हणायचं मोदीची लस, आणि राज्याची म्हणलं की उद्धव ठाकरेची लस. उद्धव ठाकरे जे स्थानिक आमदारांची लसीचं प्रमाण वाढवून गावोगाव लस कशी घ्यायची हे बाजूला, आपण गणेश जायचं श्रेयवादात मावळ मागं पडत चाललाय गेल्या 25-30 वर्षात. आताही 2 वर्षात प्रकर्षाने ते वाढले की आताही जी विकास कामांची उद्घाटन किंवा काय होत आहे, तर बाळा वेगळे एकीकडे दावा करणार की माझ्या कार्यकाळात मिळालेली मंजुरी आहे, सुनील शेळके म्हणणार मी मंजूर करून आणलेले. तर या श्रेयवादावरतून त्यांनी एकमेकांचे फार शिक्षण आणि कोटीचे कोटी हिशोब काढले होते. मग त्या हिशोबाचं पण सुनील शेळकेंनी त्यावेळेस, म्हणजे मला व्यक्तिशः मी एक बातमी लावल्यानंतर सांगितलं होतं की मी त्याचा 1600 कोटीचा जो हिशोब दिलाय त्याचा अभ्यास करून मी उत्तर देतो. तो सुनील शेळकेंचा अजूनही 1600 कोटीचा अभ्यास झालेला नाही. त्यामुळे हे फक्त हे यांचे दाखवायचे तालुक्यातील जनतेला वेगळे, आतून यांची करायची जी कृत्य आहेत ती आहे तशी, त्याच्यामुळे जनतेला त्याच्यापासून काही फारसा फायदा होत नाही, होतंय तर जनतेचं नुकसान. तुम्ही घाईघाईमध्ये प्रशासकीय इमारत पाडता, आता तिथं शौचालयाची कोणतीही सोय नाहीये. नागरिक म्हणजे जर तालुक्यातून नागरिक तिथे येतात पण तिथे शौचालयाची देखील सोय नाही. तर या सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडे आमदारांनी लक्ष दिलं पाहिजे असं एकंदरीत. वडगाव हे तालुक्याचं मुख्यालय असलेलं, आता पूर्वी गाव होतं आता शहर झालेलं, प्लस तालुक्याची लोकसंख्या वाढली, त्याप्रमाणे जे नागरिक इथे येतात. तर तसं पाहिलं गेलं तर आज महिला भगिनी जर आल्या तर महसूल ऑफिसच्या तिथे यांच्याकडे शौचालयाची सुविधा नाही, साधी पाणी पिण्याची सोय नाहीये. अशा ज्या बेसिक गोष्टी ज्या आहेत, तर बाकीच्या गोष्टींची चमकोगिरी करत बसण्यापेक्षा मध्ये कुठल्याही राजकीय पक्षांच्या असो, मध्ये भाजप असो राष्ट्रवादी असो, तुम्ही जर एवढ्या बेसिक सुविधा किंवा मूलभूत सुविधा जर तालुक्याच्या मुख्यालयाच्या सारख्या ठिकाणी देऊ शकत नाही, तर मग तुम्ही तालुक्याचा विकास कधी करणार? आजही तालुक्याची कित्येक गावं अशी आहेत की जी मुख्यालयापासून 70-80 किलोमीटर अंतरावर आहे. जसं मग अशी माऊलींनी सांगितलं की त्यांना येण्या जाण्याची बसची व्यवस्था नाही. आता PMPL मुळे लोणावळ्यापर्यंत बस सेवा चालू झाली, परंतु संपूर्ण महामार्गावरती एकाही ठिकाणी, इव्हन तालुक्याच्या मुख्यालयात सुद्धा एकाही ठिकाणी बस थांबा कुठलाही उभारला गेलेला नाही. आमदार निधी खासदार निधीतून ती कामं करता येऊ शकतात. बस चालू झाली ती PMPLच्या कृपेमुळे झाली.
परंतु बस थांबे किंवा नागरिकांना उभं राहण्यासाठी ज्या काही सुविधा पाहिजेत त्या जर तुम्ही अजूनही स्वातंत्र्यानंतर 60-70 वर्षानंतर जर आपल्याला ह्याच गोष्टींची मागणी करावी लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी म्हणजे घटनाच नाहीये कुठली. आजही रस्त्याच्याकडे नागरिक उभे राहिले, एखादं वाहनाला चिरडून निघून जातात किंवा काय, तर त्याच्यासाठी ज्या बेसिक पायाभूत सुविधा आहेत त्या सगळ्या राजकीय नेतृत्वाने लक्षात घेऊन त्या दृष्टीने यांनी काम करायला पाहिजे. आता आपण शेवटाकडे येऊया. तळेगाव नगरपालिका आणि लोणावळा नगरपालिका या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला काय वाटतंय, कशी समीकरणं असू शकतात या दोन्ही निवडणुकीमध्ये? माझ्या माहितीप्रमाणे आता तळेगावमध्ये तर बऱ्यापैकी पक्षीय राजकारण चालतं, त्यामुळे तळेगावमध्ये त्या पक्षाचं म्हणजे स्टेशन भागात जनसेवा विकास समिती असेल किंवा गाव भागात भाजप असेल किंवा आता आमदार शेळके यांच्याकडून राष्ट्रवादी असेल, अशा पद्धतीने तिथं तिरंगी लढत असू शकते. परंतु लोणावळ्याचा जर विचार केला तर लोणावळ्यात कोणालाही पक्षाचं घेणं देणं पडलेलं नाही. तिथं मताचा रेट काय ठरतो यावर तिथल्या उमेदवाराचा विजय ठरतो. त्यामुळे लोणावळ्यात फक्त मनी पॉवर चालणार आहे आणि तळेगावमध्ये मनी पॉवर आजकाल पैशाशिवाय कुठलीच निवडणूक होत नाही. आता बेळबत्ते खाऊन निवडणुका लढवणारे कार्यकर्ते राहिले नाही, पण तळेगावमध्ये मनी पॉवर आणि मसल पॉवर या निवडणुकीत जास्ती प्रमाणात वापरली जाणार आहे. परंतु लोणावळ्यामध्ये फक्त मनी पॉवर चालणार आहे. प्लस हा झाला निवडणूक लागल्यानंतरचा भाग, पण आता निवडणूक पुढे ढकलली गेल्यामुळे त्याच्यावर प्रशासक नेमले गेलेले मुख्याधिकारी असतील किंवा तहसीलदार प्रांत यांना त्याच्यावर प्रशासक म्हणून नेमले. त्यामुळे आता परत ज्यावेळेस निवडणूक जाहीर होईल त्यानंतरच यांची रणनीती स्पष्ट होईल. कारण तळेगावमध्ये जर विचार केला तर राष्ट्रवादी यांनी जी तळेगावमध्ये एक स्थानिक शहर विकास समिती करून त्यांनी मागच्या वेळेस निवडणूक लढवली होती. भाजप एका बाजूला आणि जनसेवा विकास समिती एका बाजूला लढत होती. त्यामुळे आता महाविकास आघाडी म्हणून हे तळेगावमध्ये कसे लढतायत किंवा त्यांचं नेतृत्व काय निर्णय घेत आहे आणि जनसेवा विकास समिती त्याच्यात आपली काय भूमिका मांडते त्यावरतून तळेगावची सत्ता समीकरण अवलंबून असणार आहेत. आणि लोणावळ्यात फक्त मनी पॉवर ज्याच्याकडे असेल, जो मतं विकत घेईल त्यांची सत्ता तिथे येणार. कारण तिथं आजही जरी महाविकास आघाडी असली तरी आजही लोणावळ्यामध्ये बीजेपी, काँग्रेस, शिवसेना हे सगळे एकत्र बसून सत्ता भोगतायत. म्हणजे तुम्हाला असं एकंदरीत म्हणायचंय का की आतापर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्या पण तिथं मनी पॉवरमुळे झाल्या? हे डोळे दाखवून शेवडं पोर सुद्धा सांगू शकतं की लोणावळ्यात पैशाशिवाय काहीही चालत नाही. तिथं आमदार जरी स्वतः पैसे खर्च न करता निवडणुकीला उभे राहिले तर ते पराभूत होणारच. कारण लोणावळ्यात मी मागच्या ज्या काय 25 वर्षाच्या निवडणुका बघतोय तिथं सकाळी मताचा भाव जर 10,000 असेल तर तो संध्याकाळपर्यंत वाढून 50,000वर जातो. तो भाव जसा वाढेल तसे मतदानाला बाहेर येतो. लोकशाहीसाठी घातक नाही, घातक नाही. हा जो पॅटर्न आहे पैशाचा, हा पॅटर्न लोणावळेकरांनीच चालू केलाय. त्याचे परिणाम आता लोणावळेकर भोगतायत. आज त्या नगरपालिकेच्या ताब्यात एवढ्या म्हणजे जुन्या काळापासून जिथं जलतरण तलाव होते, बॅडमिंटन कोर्ट होते, हॉल होता, वाचनालय होती, आज तिथं काहीच राहिलं नाही. मोठी बिल्डिंग बांधली, तिच्यात फक्त वाचनालय. मग बाकी नगरपालिका म्हणून लोणावळकर नागरिकांसाठी कुठल्याही खेळाच्या सुविधा उपलब्ध नाहीत, आरोग्याच्या कुठल्या सुविधा उपलब्ध नाहीत. नगरपालिकेचा स्वतःचा दवाखाना बंद पडून आज 10 वर्ष आली. त्यांना आता आमदारांनी उपजिल्हा रुग्णालय तिथं मंजूर करून घेतलं नाही. एवढ्या मोठ्या लोकसंख्येला आज साधं सिटी स्कॅन किंवा ज्या अत्याधुनिक उपचार पद्धती असायला पाहिजे असं खासगी सुद्धा दवाखाना तिथं कुठं उपलब्ध नाहीये. त्याच्यामुळे लोणावळेकर नागरिकांनी याचा विचार करायला पाहिजे की आपण आपलं मत विकून आपलं भविष्य विकतोय किंवा आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य विकतोय. त्याच्यामुळे जर मत विकायचं जर लोणावळेकरांनी बंद केलं तिथं चांगले नागरिक किंवा चांगलं नेतृत्व किंवा चांगले नगरसेवक निवडून येतील आणि त्याचा निश्चितच फायदा शहराला पर्यायी शहराच्या विकासाला होईल. आज लोणावळा त्याचा अत्यंत गंभीर आरोप आहे हा. कारण गेल्या अनेक वर्षापासून तिथं भाजपची सत्ता आहे, एकंदरीत भाजप राष्ट्रवादी काँग्रेस यांची सत्ता आहे. हे सगळं पैशावर होत होतं असं वाटतंय तुम्हाला? 100% लोणावळ्यामध्ये पैशावर गणेशने सांगितलं लोणावळ्यात त्या कुठल्याही तालुक्यात तुम्ही कुठलीही निवडणूक आता ना उदाहरण द्यायचं म्हणतो तुम्हाला. आता राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आहे बरोबर. लोणावळ्यात काँग्रेस, भाजप एकत्र, शिवसेना सगळी नीट सत्ता आहे. आता 3 महिन्यापूर्वी आपला काही कार्यक्रम लोणावळ्यात चालले होते. महाविकास आघाडीची सत्ता, राष्ट्रवादीचा आमदार असताना काँग्रेसवाले हजर राहत नव्हते. ही तक्रार जिल्हाध्यक्ष संजय जगताप यांच्याकडे आमदारांनी केली, वरिष्ठ पातळीवर केली. त्या जगतापाचं पण कुणी काय ऐकलं नाही लोणावळ्यातली परिस्थिती. त्याच्यानंतर काँग्रेसवाले असे करायचे लागले की आमदाराच्या विरोधातच जायला लागले भाजप बरोबर. त्याच्यामुळं त्या पिरियडच्या त्या अनुषंगाने वडगावचा काँग्रेसचा नगराध्यक्षाला ताबडतोब राष्ट्रवादीत प्रवेश करून घेतला. हा पहिला धक्का काँग्रेसला दिला, राष्ट्रवादींनी तो दिला.
लोणावळ्यात जर पक्ष शिस्तीच्या बाबतीत जर बघायला गेलं ना तर आत्ताच्या ज्या विद्यमान नगराध्यक्ष आहेत सुरेखाताई जाधव तर त्या श्रीधर पुजारी आणि पोपट मोरे हे असे 3 उमेदवार मागच्या पंचवार्षिकला हे भाजपच्याच उमेदवारांच्या विरोधात निवडणूक लढवून विजयी आले आणि भाजपला पराभूत केलं होतं. त्यानंतर आता राष्ट्रवादीचा विचार केला तर मागच्या पंचवार्षिकला राष्ट्रवादीचा तिथं सुपडा साफ झाला कारण अमित गवळी सारखा नगराध्यक्ष भोगलेली व्यक्ती ती म्हणजे एकही उमेदवार त्यांचं नगरसेवक पदावरती कुठला निवडून आला नाही ते सुद्धा तिथे पराभूत झाले. तिथे ना सगळ्या पक्षाचे उमेदवार उद्या मोदींनी जरी सांगितलं तरी ऐकणार नाही भाजपवाला, इकडं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तरी शिवसेनेचं ऐकणार नाही. आता राष्ट्रवादीकडे पैसे आहेत का या निवडणुकीत त्यांची एंट्री होईल का? नाही तिथं राष्ट्रवादीकडे पैसे आहेत का कुणाकडे त्याच्यापेक्षा त्या उमेदवाराकडे किती पैसे कारण तिथले बरेचसे नगरसेवक माझे मित्र आहेत ज्यावेळेस निवडणूक लढवायची तर तिथं कमीत कमी म्हणजे मागच्या निवडणुकीला 1-1 कोटीचं बजेट प्रत्येकाला राखून ठेवायला लागलं होतं तेव्हा ते निवडणुकीत उतरले आणि ज्यांनी ते राखून ठेवलं तेच विजयी झाले. आता पण या इलेक्शनला फरक पडत गेल्या 5 वर्ष या गोष्टीची मी सहमत नाही की सुनील शेळक्यांच्या नेतृत्वात कारण लोणावळ्यामध्ये फक्त पैसा पण इथं कोणी लोणावळ्यामध्ये राष्ट्रवादी मजबूत व्हावी ह्यासाठी गेल्या 5-10 वर्षात नेवाड्यांनी पण लय प्रयत्न केले तरी राष्ट्रवादीची तिथं काय हे होऊ शकलं नाही. आता सुनील शेळके किती हे करतात आणि गणेश सांगितलं तसं तिथं कुठल्याच पक्षाच्या नेत्या मानत नाही पैसा पैशावर इलेक्शन चालते पैसा हेच ह्या निवडणुकीत ती समीकरण बदलतील का? या निवडणुकीत मला माझ्या माहितीप्रमाणे लोणावळ्यातला भाजपचा एक गट सुनील अण्णा शेळके यांच्याशी सहमत आहे. त्याचा जर काही परिणाम झाला तरच राष्ट्रवादीला फायदा होऊ शकतो नाहीतर अन्यथा मनी फॅक्टर. आता या इलेक्शनला ना आमदारांना या ग्रामीण भागात कुंभे पंचायत समिती जिल्हा परिषद नगर परिषदला जे इच्छुक उमेदवार राष्ट्रवादी जास्त आहे ते पैसे खर्च पण करत आहे ते अण्णाला सगळ्यात मोठी दुखी होणार की उमेदवारी कोणाला द्यायची दिली तर परत गटबाजी होणार परत तो त्रास अण्णालाच होणार आहे. म्हणजे आता एवढा स्ट्रॉंग माणूस तालुक्याला मिळून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जर समजा एकाला उमेदवार दिली तर बाकीचे थांबले तर भविष्यात सत्ता आहे. पंचायत समिती झाली नगर परिषद झाल्या आज लोणावळा नाही तळेगाव नाही पंचायत समिती नाही कुठली संस्था आज राष्ट्रवादी ताब्यात नाही. त्याचा हा फायदा हा म्हणजे अण्णांचं जर ऐकलं लोकांनी व्यवस्थित तर फायदा लोकांचा होईल तर परत हाय ते जैसे ते राष्ट्रवादीची परिस्थिती राहील भविष्यात. तळेगावचा जर विचार केला नगरपालिका निवडणुकीचा आणि कॅन्टोन्मेंट एरियाचा आपण देवरोडकडे आपण अजून पाहिलंच नाही तिथल्या शेतकऱ्यांचे कितीतरी प्रश्न प्रलंबित आहेत मिसाईल प्रोजेक्टचे प्रश्न प्रलंबित आहेत तर त्याच्या बाबतीत सुद्धा काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. आणि तळेगावचे जे मूलभूत प्रश्न बाकी आहेत आजही तळेगावमध्ये अनेक ठिकाणी खड्ड्यांची पाणी पुरवठ्याची अनेक कारण औद्योगिकरण तळेगावच्या आजूबाजूला ज्या प्रमाणात झालं आणि ज्या प्रमाणात लोकसंख्या वाढीचं एका प्रकारे तळेगावमध्ये लोकसंख्येचा फुगवटा आलेला आहे. कारण ज्या वराळे ग्रामपंचायतीची लोकसंख्या मागच्या पंचवार्षिकला 5,000 होती ती आज 25,000वर गेलेली. मग त्याच्यामुळे त्याच्या ज्या मूलभूत आपल्या सोयीसुविधा आहेत त्याच्यावरही जो तळेगावचा ताण आहे तळेगावच्या यंत्रणेवर जो ताण येतो त्याच्यावरती आमदार किंवा इतर राजकीय पक्षांनी आता काम करायला पाहिजे आणि त्याचा या आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत नक्कीच मोठा परिणाम सगळ्याच पक्षांना जाणवणार आहे. प्रश्न या निमित्ताने मला एकच सांगायचं आता इथून माग जे 25 वर्षात जे काही तालुक्यात आमदार होऊन गेले पण 50 वर्षाच्या काळात जुने जे आमदार झाले किंवा तालुक्याचं नेतृत्व केलं ते वजनदार व्यक्तिमत्व होते सक्षम होते पण आताच्या तरुण उमेदवारांसारखे ते कार्यक्षम नव्हते किंवा क्रियाशील नव्हते. आता गेल्या 10-15 वर्षात संजय बाळा वेगळे असतील 10 वर्ष होते आता 5 वर्ष सुनील शेळके तरुण नेतृत्व तालुक्याला मिळाले याचा फायदा तालुक्याला झाला पाहिजे. गेल्या पंचवार्षिक मध्ये 1700 कोटी रुपये आले या 2 वर्षात 700 कोटी आले 17 आणि 700 धरलं तर 24 जवळ 2,500 कोटी रुपये जर येत असेल तालुक्याला तर हा तालुका मला नाही वाटत कुठला प्रश्न राहिला पाहिजे. पण आजही तेच भेडसवतंय एसटी पासून पाण्यापासून शेतीपासून सगळे प्रश्न आजही प्रलंबित आहेत. का आहेत मला याच्यात एक मुद्दा म्हणतो तुम्ही म्हटलेला आकडा दिसतोय आकडा दिसतोय नेतृत्वही सक्षम आहे बाळा बेगडे तरुण होते सक्षम होते हे तरुण आहेत सक्षम आहेत पण आजही ते प्रश्न प्रलंबितच आहे. ते इथून पुढे राहू नये आपल्याला निसर्गाचं देणं आहे. आपला तालुका म्हणजे भारताला जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्राला मावळ हा स्वर्ग आहे याचा फायदा झाला पाहिजे. त्याच्यासाठी पहिल्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे हे प्रश्न कायमचे मिटले पाहिजे. मला अजून एक मुद्दा काय मांडायचा आता तुम्ही म्हटले तसे जर 2500 कोटी तालुक्याला आले
तर जर 2500 कोटीला तालुक्याच्या लोकसंख्येचा जर विचार केला आणि त्या लोकसंख्येने जर त्या 2500 कोटीला भागलं तर प्रत्येक नागरिकाला कोटी कोटी रुपये मिळाले असते हो. प्रत्येकाच्या घराला तुम्ही 1-1 कोटी खर्च करू शकले असते, अख्खा तालुका बदलला असता. हे 2500 कोटी गेले कुठं त्याचा हिशोब किंवा त्याचा खुलासा लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी नाही, मग ते पैसे गेले कुठं? तो टक्केवारीमध्येच पैसा गाडला गेला किंवा टक्केवारीमध्येच संपला. याचा प्रत्येकाने जे सुशिक्षित मतदार आहे किंवा नागरिक आहे त्यांनी विचार करावा. 2500 कोटीला तुम्ही मावळच्या लोकसंख्येने भागा दरडोई किती पैसा आला याचा विचार करा आणि मग ते पैसे गेले कुठं? टक्केवारीत गेले असं माझंही स्पष्ट होतं. त्यावेळेस आहे ना विलासराव मुख्यमंत्री असताना त्यावेळेची गोष्ट, त्यावेळेस ते रेल्वे उड्डाण पुलाचं भूमिपूजन करून गेले. त्याच्यानंतर आतापर्यंत 25 नारळ फुटले, प्रत्येक वेगवेगळ्या पक्षांनी नारळ फोडले. आता ठीक आहे, तो विषय केंद्राकडे, अलीकडचा विषय राज्याकडे, म्हणजे ते अजून मार्गी लागला नाही. आपले खासदार पण काय करतात, दररोज तो विषय केंद्रात काढतात, सूचना काढतात, तिथून ती कॅसेट येते आपल्या इकडं व्हॉट्सअपवर पडते की आमच्या खासदारांनी तो विषय मांडला. पण मांडून उपयोग नाही ना, त्याचा पाठपुरावा करून आज इंडस्ट्री एरिया आहे, टाकवे काने सगळ्या जगाच्या नकाशावर अजून सुद्धा ते गेट पडलं की 1-1 तास लाईन लागती, लोकांना जायला यायला इतका त्रास होते. ते मला तर हे म्हणायचे आता नवीन वर्षाला राहिले 4-5 दिवस. मावळ तालुक्यातले आता गणेशने सांगितलं एवढे कुठे त्यांनी आणले त्यांनी आणले. आपण नुसतंच आकड्याचा हिशोब लोकांना सांगतो, त्यापेक्षा नवीन वर्षात भाजपचे वाळा वेगळे म्हणा किंवा सुनील शेळके म्हणा किंवा काँग्रेसचे म्हणा शिवसेनेचे म्हणा, ह्या लोकांनी निवडणुकी पुरतं राजकारण करून नवीन वर्षात असा एक संकल्प करावा की केंद्राकडे काही प्रश्न असतो तर बाळा वेगळे आणि सुनील शेळके एका गाडीत जायचं, काही नेत्यांना सगळ्या पक्षाचे घेऊन जायचं, तो विषय तिथं मुक्काम करून मंजूर करून आणायचा, तिथून मुंबईला यायचं, मुंबईचे विषय मंजूर करायचे. ह्या सगळ्यांनी हातात हात घालून नवीन वर्षाच्या एक संकल्पना अशी करली पाहिजे की हेवे दावे बाजूला ठेवून. आता पण ही परिस्थिती आहे की बाळा वेगळे म्हणजे भाजपमध्ये 4-5 लोक अशी आहेत की काळी टाकून देतात. सुनील शेळकेच्या इकडे पण 4-5 लोक असं आहे की बाळा वेगळेचं आणि सुनील शेळकेचं कसे वादावाद होतील ही गंमत पाहणारे लोक आहेत. ते दोघंही सुज्ञ आहेत, चांगले आहेत. बाळा वेगळ्यांनी पण कामं केली, सुनील पण काम करतोय. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करावं. नवीन वर्षात असा एक संकल्प करून मावळाचे भावी जे काही प्रकल्प आहेत, जलवाहिनीपासून तर पार रस्त्यांचे याचे सगळ्यांनी एकत्र बसून सगळे प्रश्न सोडवावे तर ह्या मावळची जनता यांना आतापर्यंत कामं केलेल्याची पावती मिळाली. तर हे होते मावळ तालुक्यातील विविध भागातून आलेले ज्येष्ठ पत्रकार. वडगाव मावळ असेल, अंदर मावळ असेल, पवन मावळ किंवा लोणावळ्यासारख्या भागामध्ये गेल्या अनेक वर्ष पत्रकारितेत काम केलेले हे ज्येष्ठ पत्रकार आहेत. या पत्रकारांनी मावळ तालुक्यामध्ये सध्या चाललेल्या राजकीय परिस्थितीवरती किंवा इतर विषयावरती परखडपणे आपलं मत व्यक्त केलं आहे. यांच्या मतानुसार मावळ तालुक्यातील दोन्ही पक्षातील किंवा इतर सर्वच पक्षातील राजकीय नेत्यांनी मावळ तालुक्याच्या विकासासाठी हातात हात घालून काम केलं पाहिजे. हेवे देवे बाजूला ठेवून फक्त मावळ तालुक्याच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. मावळ तालुक्यात वाढत चाललेला क्राईमचा रेट किंवा इतर गोष्टी मूलभूत सुविधा यावरती मावळ तालुक्यातील राजकीय नेत्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं परखड मत या ज्येष्ठ पत्रकारांनी मांडलं.